बाबा खूप बोर होतंय. काहीतरी नवीन फ्रेश ऑर्डर करा ना. माझ्याकडे एक सरप्राईज आहे. स्वाद गोकुळचा आस्वाद परंपरेचा गोडवा नात्याचा गारवा आनंदाचा गोकुळ आईस्क्रीम सोबती प्रत्येक क्षणाचा गोकुळ आईस्क्रीम. सावंतवाडी सबनीसवाडा येथील 110 वर्ष पूर्ण झालेल्या श्री एकमुखी दत्त मंदिर व वासुदेवानंद सरस्वती टेंबे स्वामी पादुका मंदिराचा कलशारोहण सोहळा मोठ्या दिमाखात संपन्न झाला. पाहुयात. श्री जगद्गुरु शंकराचार्य सच्चिदानंद अभिनव विद्या नृसिंह भारती संस्थान मठ संकेश्वर करवीर, परमपूज्य शरद जोशी महाराज व परमपूज्य दत्तानंद भारती स्वामी महाराज नृसिंहवाडी आणि माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या शुभ हस्ते कलशपूजन व कलशारोहण सोहळा संपन्न झाला. गेले 3 दिवस हा सोहळा होत असून विविध धार्मिक, आध्यात्मिक, सांस्कृतिक कार्यक्रम होत आहेत. आज सकाळी शीतकलशार्चन, शीतकलशाभिषेक, स्थापित देवतांवरती अभिषेक आदी धार्मिक विधी संपन्न झाले. शकत कलशाभिषेकाचा मान 100 जोडप्यांना देण्यात आला. त्यानंतर दुपारी 12 वाजता कलशारोहण करण्यात आलं. गेल्या 4 वर्षांपासून मंदिराचं काम सुरू होतं. ते पूर्णत्वास आलं असून आज कलशारोहण करण्यात आलं. त्यावेळी देवस्थान उपसमितीचे अध्यक्ष दयानंद गवस, सचिव हिमराज उर्फ बाबू कुडतरकर, खजिनदार सुधीर जुमे, सदस्य दीपक पटेकर, अमय पै, जितेंद्र पंडित, बबलू तळवणेकर आदींसह दत्तभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. इथले जे सगळे नागरिक आहेत त्यांच्या भक्तीचं आणि त्यांच्या एकीचं प्रतीक मंदिर आहे असं मी समजतो. अतिशय भव्य अशा मंदिराची निर्मिती सर्व लोकांनी एकत्र येऊन केलेली आहे आणि आज त्याचा कळस त्या ठिकाणी संपन्न होतं आणि त्याच्यामुळे सर्वांनाच या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा. वासुदेवानंद सरस्वती महाराजांनी स्थापन केलेलं हे एक मुख्य दत्त मंदिर आहे आणि त्याच्यामुळे त्याची महती, माणगावची महती तर सर्वत्र आहे. त्याच्याचबरोबर या मंदिराची सुद्धा होईल अशी मी अपेक्षा.